भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरात पुरामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली होती। अनेक घरे पाण्याखाली गेली, नागरिक पुराच्या पाण्यात अडकले आणि जीव वाचवण्यासाठी धावपळ सुरू झाली। अशा संकटाच्या काळात सातारा जिल्ह्यातील पुसेगावचे सुपुत्र पडघा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या बचाव कार्यात सहभाग घेतला। जीवाची पर्वा न करता त्यांनी पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचे काम केले। त्यांच्या धाडसाचे आणि माणुसकीचे सर्वत्र कौतुक होत असून संकटाच्या काळात पोलीस खऱ्या अर्थाने जनतेच्या पाठीशी उभे असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे। रोकठोक महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका।